चालेल. आता आपण आपला वर्ग चालू करूया. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन मग आजच्या अध्यायाचा अध्ययन चालू करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली आहे. जर त्यांनी लिहून ठेवली नसती तर हा उपक्रम घडला नसता. म्हणून त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग केलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे माझे को-होस्ट, ऍडमिन आणि आमची टेक्निकल टीम यांच्या सहकार्याशिवाय मी हा वर्ग घेऊ शकले नसते. त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. तर आपण काल चौथा अध्याय ज्ञान योग यात काय बघितलं, एक क्विक रिकॅप बघूया की कृष्णाने त्याच्याबद्दलचं ज्ञान दिलंय. त्यांनी सांगितलंय त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे. त्यांनी सांगितलं की त्याचं शरीर जे आहे ते सच्चित आनंद असं त्याचं स्वरूप आहे. त्याच्या शरीराचा कधीच नाश होत नाही, पण आपलं मात्र शरीर जे असतं त्याचा नेहमी नाश होतो आणि ते ज्ञानाने रादर अज्ञानाने परिपूर्ण असतं आणि निरानंद असतं. हे आपलं स्वरूप आहे. मग हा अध्याय चालू करायच्या अगोदर कृष्णाने भगवद्गीताचा इतिहास दिला की ही गीता प्रथम सूर्यदेव विवस्वानला सांगितली होती. मग असं करून ती विवस्वानने आपल्या मुलाला मनूला सांगितली. मनूने ती आपल्या मुलाला इक्ष्वाकू राजाला सांगितली आणि मग ती पृथ्वीवर आली. आणि कृष्णाने सांगितलंय हे जे ज्ञान आहे हे देण्यासाठी मी 4 परंपरांची स्थापना केलेली आहे. त्या 4 परंपरा मी तुम्हाला सांगितल्या. एक ब्रह्मदेवाला सांगितली, आपण त्या परंपरेत आहोत, ब्रह्म गौडीय वैष्णव परंपरा. मग त्यांनी लक्ष्मी मातेला सांगितली ती श्री परंपरा, शंकरांना सांगितली ती रुद्र परंपरा आणि 4 कुमारांना सांगितली ती कुमार परंपरा. या परंपरेतूनच जेव्हा आपण ज्ञान घेतो तेव्हा त्या ज्ञानाचा आपल्याला फायदा होतो, कारण ते जे ज्ञान आहे ते प्रामाणिक आहे. त्यात कोणीही स्वतःची इंटरप्रिटेशन्स केलेली नाही. जसं आहे तसं आपल्यापर्यंत ते ज्ञान पोचवतात आणि त्याच्यामुळे त्या ज्ञानाचा आपल्याला फायदा होतो. मग वर्णाश्रमाबद्दल कृष्णाने सांगितलंय की वर्णाश्रम जो आहे तो तुम्ही कुठल्या कुळामध्ये जन्म घेता याच्यावर नसून तुमचा जो गुण आहे तो तुमचा वर्ण किंवा व्यवसाय ठरवतो. मग आपण बघितलं 4 वर्ण आहेत, ते म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. तर एका ब्राह्मणाचा मुलगा सुद्धा शूद्र होऊ शकतो, वैश्य होऊ शकतो जर तो तमोगुणात असेल, किंवा क्षत्रिय होऊ शकतो जर तो रजोगुणात असेल. मग त्याच्यानंतर कर्मयोग, आपण कर्माबद्दल अधिक जाणलं. कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय. मग त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. आता हे मी तुम्हाला आज सांगणार आहे, पण त्या अगोदर शेवटचं मी तुम्हाला सांगते की कृष्णाने सांगितलंय तुम्हाला ज्ञान घ्यायचं असेल तर तुम्हाला नीट समजलं पाहिजे कर्तव्य म्हणजे काय, अकर्तव्य म्हणजे काय, कर्म सुद्धा आपण कसे केले पाहिजेत की आपण कर्मबंधनात अडकणार नाही. मग याचं गायडन्स देण्यासाठी कृष्णाने सांगितलंय तुम्ही अशा माणसाकडे जा
किंवा अशा गुरूंकडे जा ज्यांनी कृष्ण तत्व जाणलेलं आहे. आत्मसाक्षात्कारी गुरूंकडे जा आणि त्यांच्याकडे जाऊन त्यांची सेवा करा. नम्रपणे तुमच्या शंका विचारा आणि शंकांचं निरसन करा. आणि मग शेवटी या अध्यायाच्या शेवटी कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की उठ आणि युद्ध कर. आता इकडे मी तुम्हाला सांगितलं होतं की इकडे कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. तर त्याग म्हणजे अनेक प्रकारांचा असतो. आता काही जण आपले पैसे जे आहेत ते दान करतात, त्याला द्रव्य यज्ञ म्हणतात. जर तुम्ही बघितले असेल की मोठमोठे जे बिझनेसमॅन असतात, आता इन्फोसिस म्हणा, टाटा म्हणा, रिलायन्स म्हणा, हे काय करतात, खूप त्यांचे चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स असतात. ते शाळा उघडतात, वृद्धाश्रम उघडतात, अनाथालय उघडतात, ते अन्नदान करतात, रुग्णांची सेवा करतात. तर हे जे सगळे दान आहे ना, तर ते आपले पैसे जे आहेत ते दान करतात आणि समाजाला मदत करतात. आता काही जणांना असं वाटतं की त्यांचं प्रमोशन या पृथ्वीवरून चंद्र लोकामध्ये व्हावं किंवा उच्च ग्रहांवर व्हावं, म्हणून ते काय करतात, ते कडक तप करतात. बघा, तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर काही जण कडक चातुर्मास करतात आणि ते एक वेळच जेवतात. ते सुद्धा काही पदार्थ ते अजिबात खात नाही किंवा झोपताना सुद्धा ते पलंगावर झोपत नाही, ते खाली जमिनीवर झोपतात. तर ते त्यांचे जे सगळे कम्फर्ट्स आहेत ना, आपल्या घरामधले जे कम्फर्ट्स आहेत, त्याचा ते पूर्णपणे म्हणजे सुखसोयी जे आहेत ना, त्या सुखसोयींचा ते त्याग करतात. याला तपोमय यज्ञ असं म्हणतात. काही जणांना सिद्धी हवी असते, तर अशी लोक जे आहेत ते हठयोग किंवा अष्टांग योग करतात. काही जण यात्रेला जातात. अशा तऱ्हेने वेगवेगळ्या प्रकारचे लोक यज्ञ करतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचा त्याग करतात. आता काही जण असं ठरवतात की मी स्वाध्याय यज्ञ करणार आहे. म्हणजे काय, वेद उघडायचे, उपनिषद उघडायची, भगवद्गीता, भागवतम, ही सगळी पुस्तकं एका पाठोपाठ एक वाचायची, त्याची पारायण करायची. आता असं जेव्हा आपण करतो तेव्हा एक प्रकारचा त्याग आहे. आपण काय करतो, आपण इतर कुठलीही पुस्तकं, नॉव्हेल्स म्हणा, गोष्टीची पुस्तकं म्हणा, सिनेमा, हे काही आपण वाचत नाही अथवा बघत नाही. तर अशा प्रकारचं निरनिराळे जे त्याग आहे त्याचा अंत कशामध्ये होतो, कृष्णाने सांगितलंय त्याचा अंत दिव्य ज्ञानामध्ये होतो. आणि मग अर्जुनाचा असा प्रश्न आहे, कृष्ण, काहीही कुठलाही यज्ञ जरी मी केला, पण शेवटी जर मला ज्ञान मिळणार आहे तर मी हे कर्म करत नाही, मी हे युद्ध करत नाही, मी आत्ताच ज्ञानाच्या पाठीमागे लागतो. आणि आता तिथपासून आता हा 5वा अध्याय चालू होतोय. परत अर्जुनाचा प्रश्न आहे, मी कर्म करू की मी कर्मापासून संन्यास घेऊ, मी काय करू? कारण अर्जुन छोट्या छोट्या गोष्टी जे कृष्ण सांगत आहे ते व्यवस्थित कान देऊन ऐकतोय, त्याला युद्ध करायचंच नाहीये. म्हणून कृष्ण जे काय सांगतोय की तू कुठलंही यज्ञ केलंस तर शेवटी तुला ज्ञान प्राप्त होणार आहे. मग अर्जुनाला असं वाटतं की मी युद्ध करूच कशाला. आता आपण बघूया 5वा अध्याय आता सुरू होतोय. तर त्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे अर्जुनाने, की मी काय करू, कर्मापासून संन्यास घेऊ की मी कर्म योग करू.
मग कृष्णाने उत्तर दिलंय कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. मग निष्काम कर्म केल्यावर आपण कर्म बंधनातून मुक्त होतो. आणि मग शेवटी या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे, तिकडे कृष्णाने एक शांती सूत्र दिलेलं आहे किंवा पीस फॉर्म्युला दिलेला आहे, ते पण आपण बघणार आहोत. हरे कृष्णा. कुमुद माताजी, माधवी माताजी आलेल्या आहेत का? तर हँड रेज करा. हो माताजी. हरे कृष्णा. अर्जुन उवाच संन्यासां कर्मणां कृष्ण पुनर्योगां च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगता की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण. तर अर्जुनाचा प्रश्न आहे तो, त्याला युद्ध करायचं नाही म्हणून तो बारीक बारीक गोष्टी कृष्ण काय सांगत आहे तो त्याचंच कृष्णाने काय सांगितलंय त्याला सांगतोय की तुम्ही मला सांगितलंय की सर्व कुठल्याही तऱ्हेचा त्याग केला तर शेवटी मला ज्ञान मिळणार आहे, तर मग मी युद्ध का करू. आता बघा, याचं जरा डिटेल्ड एक्सप्लेनेशन मी सांगते म्हणजे अर्जुन का गोंधळलेला आहे तुम्हाला समजेल. जेव्हा अर्जुन म्हणाला पहिल्या अध्यायात की मी माझ्या स्वजनांना मारू शकत नाही, त्यांच्याबद्दल मला करुणा आहे, तेव्हा कृष्णाने अर्जुनाला आत्मज्ञान दिलं आणि सांगितलं शरीर हे आत्म्याचं वस्त्र आहे, स्थलांतर नेहमीच होत असतं आणि तू वस्त्राला इतकं महत्व देऊ नकोस. मग ते आत्मज्ञान दिल्यानंतर अर्जुनाचं दुसरं कारण होतं आनंद नाही. मग कृष्णाने सांगितलं की दोन्हीत आनंद आहे. तू जर या युद्धामध्ये तुला मृत्यू आला तर तुला वीरगती प्राप्त होईल, तू स्वर्ग आणि उच्च ग्रहांवर अनेक अनेक वर्ष सुख उपभोगशील आणि जिंकलास तर पृथ्वीचा सम्राट होशील. जेव्हा अर्जुन म्हणाला की पापी हे पाप आहे युद्ध करणं, म्हणजे माझ्या आजोबांना मारणं, माझे गुरुजन आहे, तेव्हा कृष्णाने सांगितलं तू माझ्या आज्ञेचं पालन करतोयस म्हणजे हा भक्ती योग झाला. पण तिकडे कृष्णाने बुद्धी योग वापरला, तर अर्जुनाला वाटलं बुद्धी योग म्हणजे ज्ञान योग, पण बुद्धी योग म्हणजे भक्ती योग. त्याच्यानंतर पारिवारिक परंपरा नष्ट होतील तेव्हा कृष्णाने सांगितलं अजिबात नाही, तू तुझी ड्युटी केलीस तर इतर तुझ्या राज्यातील लोक सुद्धा त्यांचं कर्तव्य करतील आणि तुझ्या राज्यामध्ये सुख शांती धर्म नांदेल. आता तिसऱ्या अध्यायात बघा, अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे आणि जो केवळ आत्म्यातच तृप्त असतो, पूर्ण तृप्त असतो, त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य नाही. म्हणजे ज्याला आत्म साक्षात्कार झालाय त्याला कोणतेही कर्तव्य उरत नाही. मग अर्जुनाला वाटतं चला मला माझं कर्तव्य करायचं नाही, मग मला काय केलं पाहिजे, आत्मसाक्षात्कार. आता इकडे परत कृष्णाने सांगितलंय आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचे विहित कर्तव्य पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरज नसते. म्हणजे जो आत्मसाक्षात्कारी असतो, इकडे
कृष्णाला काय सांगायचं, आत्मसाक्षात्कारी नेहमी कृष्णाशी कनेक्टेड असतो. तो कृष्णाशी कनेक्टेड असल्यामुळे त्याला इतरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. तो 100% कृष्णावर डिपेंडेंट असतो. आणि एक वेळ जरी त्यांनी कर्तव्य त्याचं केलं नाही तरी काहीही बिघडत नाही. तर हे सगळं ऐकल्यावर अर्जुनाला असं वाटतं की मला माझं कर्तव्य करायचं नाहीये. बघा, अर्जुनाला पटलेलं नाहीये अजून की मी युद्ध केलं पाहिजे. तो सबबी शोधतोय आणि तो सांगतो ठीक आहे ना, मग आता मी काय करीन, आत्मसाक्षात्काराच्या पाठी लागेल आणि मी युद्ध करणार नाही, मला माझं कर्तव्य करायचं नाही. मग आता इकडे हे परंतप वाचा. हे परंतप केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ. आवाज नाही येते तुमचा. हरे कृष्ण. वाचा. हे परंतप केवळ द्रव्य ज्ञानापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. अतः हे पार्था, सर्व कर्मयज्ञाचे पर्यवसान दिव्य ज्ञानामध्ये होते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय सर्व कर्म यज्ञाचा अंत ज्ञानामध्ये होतो. मग अर्जुनाचा प्रश्न आहे, मग मी कर्म करूच का? म्हणून पहिला प्रश्नच हा 5व्या अध्यायाचा आहे की मी काय करू, कर्म करू की कर्मापासून संन्यास घेऊ. आता आपण ऐकूया कृष्ण काय सांगणार आहे. आणि हा शेवटचा श्लोक आहे कालच्या अध्यायातला. तर त्याचा अनुवाद माधवी माताजी वाचा. हरे कृष्ण. म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. हे भरत, योगाने सज्ज होऊन उभे राहा आणि लढा. हरे कृष्ण. हे अर्जुनाला समजत नाहीये की कुठलंही यज्ञ केलं आणि त्याचा शेवट ज्ञानामध्ये होणार आहे, तर मग परत मला कृष्ण का सांगत आहे की तू उभा राहा आणि युद्ध कर. इकडे परत त्यांनी सांगितलंय तुझ्या ज्या काही शंका असतील त्या ज्ञानाच्या शस्त्राने नाश कर. म्हणजे तुझ्या शंका जे आहेत, शंकेचं उत्तर तुला ज्ञानापासूनच मिळणार आहे. मग अर्जुनाला वाटतं की ज्ञान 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 कृष्ण सांगतोय, मग मी हे कर्म कशाला करू, मी कर्म करत नाही. आता आपण हे बघूया. वाचू का? नाही, आता कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच संन्यास कर्मयोगश्च निःश्रेयस्करावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशेष्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत. परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता बघा, इकडे अर्जुनाला उत्तर दिलेलं आहे. काय उत्तर दिलेलं आहे? तू कर्माचा त्याग जरी केलास किंवा भक्ती, म्हणजे इकडे कर्मयोग, दोन्ही तऱ्हेने तुला माझी प्राप्ती होऊ शकेल. मग इकडे कर्मत्याग म्हणजे काय? कर्मसन्यास. कर्मसन्यास म्हणजे काय की भौतिक इच्छांच्या आधारावर कुठलीही कर्म करायची नाही, पण जी कर्म शास्त्रामध्ये सांगितली आहेत. आता या कलियुगात आपल्याला कुठला यज्ञ करायला सांगितलाय? जप करायला सांगितलाय. जे धार्मिक गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, ज्याने आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकेल, ती कर्म मात्र आपण सोडायची नाही. पण भौतिक इच्छांच्या आधारावर कुठलीही कर्म करायची नाही, त्याला कर्मसन्यास म्हणतात. आता तुम्ही मला सांगा की 2 संन्यासी आहेत. एक संन्यासी जो आहे
तो हिमालयावर गेलेला आहे आणि हिमालयावर बसून तो एकटा त्याचं जप आणि जे काय ध्यान वगैरे ते सगळं करतोय. भागवतम वगैरे ते सगळं वाचन वगैरे तो करतोय. पण एक संन्यासी आहे, आपण श्रील प्रभुपाद घेऊया. ते काय ते भौतिक जगातच राहिलेले आहेत आणि देशी जाऊन ते कृष्ण नामाचा प्रसार करत आहे, प्रचार करत आहे. ते लोकांना पटवून देत आहेत की तुम्ही जप का केला पाहिजे आणि एक्सटेन्सिव्हली ते सगळीकडे प्रवास करत आहेत. आता तुम्ही मला सांगा की आणि ते जे काय करतायत स्वतःसाठी करत नाहीयेत, ते कृष्णाच्या आनंदासाठी हे सगळं करतायत. लोकांना कृष्णा जवळ घेऊन जातायत, स्वतःसाठी काही नाही करत आहे. तर ते कर्मयोगी झाले. आता तुम्ही मला सांगा की कोण अधिक श्रेष्ठ आहे, ज्याने कर्म संन्यास घेतलाय, जो हिमालयावर गेलेला आहे, की श्रील प्रभुपाद, की कर्मयोगी? कोण श्रेष्ठ आहे, कर्म संन्यासी की कर्मयोगी? तुम्ही अनम्यूट करा आणि सांगा मला. अनम्यूट करता येतंय तुम्हाला? कर्मयोगी. बरोबर, कर्मयोगी. आणि का? आता इतरांनी पण अनम्यूट करून तुम्ही बोलू शकता. कर्मयोगी का श्रेष्ठ आहे सांगा बरं मला. कारण त्यांनी समाजात राहून समाजाला ज्ञान दिलं. बरोबर, समाजात राहून त्यांनी प्रत्येक माणसाला हे दिव्य ज्ञान दिलेलं आहे आणि या दिव्य ज्ञानामुळे त्या माणसावर असा परिणाम होतो की तो परत या भौतिक जगात येणार नाही इतपत त्याची तयारी होते. म्हणजे या जन्म मृत्यू चक्रातून तो कायमचा सुटू शकतो. तर अशा तऱ्हेने हेच कृष्णाने सांगितलेलं आहे अर्जुनाला की कर्म संन्यासी जो आहे त्याला सुद्धा माझी प्राप्ती होऊ शकते, कर्मयोगी जो आहे त्यालाही प्राप्ती होऊ शकते. पण या दोन्ही मध्ये कर्मयोगी हा श्रेष्ठ आहे. आता मला तुम्ही सांगा, अनम्यूट करा आणि सांगा. आपण म्हणतो ना असं की कशाला सारखं आपण एकसारखा जॉब करत बसा. तुम्ही जा हॉस्पिटलमध्ये, जा रुग्णांची सेवा करा. तुम्ही बघा मंदिराच्या बाहेर किती भुकेले भिकारी बसलेले आहेत, किती लोकांना 2 वेळेचं जेवण मिळत नाही. त्या लोकांना अन्नदान करा, त्या लोकांना रोज जेवण द्या किंवा वस्त्रदान करा. अशा तऱ्हेने अनेक तऱ्हेने आपल्याला मानव सेवा करता येते. तर असं म्हणतात ना की मानव सेवा हीच माधव सेवा आहे किंवा वर्क इज वर्शिप. तर तुम्हाला सर्वांना हे पटतंय का की वर्क इज वर्शिप किंवा मानव सेवा हीच माधव सेवा आहे? मला सांगा तुम्ही, किंवा जर पटत असेल तर हँड रेस करा, पण बोला. कारण हा व्हर्च्युअल प्लॅटफॉर्म असल्यामुळे मला तुम्हाला काय वाटतंय हे मला जाणायचंय. क्षितिजा माताजी बोला. मानव सेवा हीच माधव सेवा आहे, मला अगदी पटतंय ना. तर आता मी तुम्हाला तुमचे जे काय कॉन्सेप्ट आहेत ना ते आता शास्त्राने काय सांगितलंय बघा इकडे. आता ही मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. श्रीमद भागवतम 10वा स्कंद यामध्ये ही गोष्ट आहे. तर एक राजा असतो, नृग राजा, आणि तो खूप दानशूर असतो. आपल्या प्रजेचं पालन तो अगदी आपल्या मुलांसारखं करतो. आपल्या मुलांवर आपण जसं प्रेम करू, लाड करू, अगदी त्याप्रमाणे तो त्याच्या प्रजेचं पालन करतो. आणि
राजा काय करतो बघा, संध्याकाळी रात्री तो फेरफटका मारायचा, वेश वगैरे बदलायचा आणि लोक जेव्हा बोलत असतील तिकडे जवळ जाऊन उभा राहायचा आणि ऐकायचा आणि लोक एकमेकांची दुःख एकमेकांना सांगायची. मग आपल्या राज्यामध्ये काय कमी आहे, लोक का दुःखी आहेत हे त्याला समजायचं आणि मग त्या वस्तूंचा तो दान करायचा. कधी तो धान्य दान करायचा, कधी वस्त्र दान करायचा, कधी सोन्याचं दान करायचा, अशा वेगवेगळ्या तऱ्हेचं तो दान करायचा. आणि मग हे दान झाल्यावर त्याच्या राज्यामध्ये खूप आनंद, सुख, समृद्धी असे. तर एकदा त्यांनी ठरवलं की आपण गोदान करूया आणि त्यांनी गोदान केलं. आणि श्रीमद भागवतामध्ये इतकं सुंदर वर्णन आहे त्यांनी दान केलेल्याचं. त्यांनी सांगितलं हा राजा एवढा दानशूर होता. दान म्हणजे जितक्या पावसाच्या धारा पृथ्वीवर कोसळतात, जितक्या चांदण्या असं म्हणतात आहे, किंवा जितके वाळूचे दाणे किंवा वाळूचे कण या पृथ्वीवर आहेत, तितक्या गायींचं त्यांनी दान केलं. आता प्रत्येकाला त्यांनी दान करताना 10,000 गायी वासरांबरोबर त्यांनी दान केल्या. दान करताना सुद्धा त्यांनी काय केलं, प्रत्येक गायीची शिंग जी होती ती सोन्याने सजवली होती, गळ्यामध्ये सोन्याची घंटा होती, अंगावर सुंदर रेशमी शाल घातली होती. अशा गायी त्यांनी दान केल्या वासराबरोबर. आणि प्रत्येक जण आपापल्या गायींचा कळप घेऊन चालले होते. मग असाच एक ब्राह्मण चालला होता आणि त्याच्या लक्षात आलं की या 10,000 गायी आहेत, पण एक गाय सोडून वेगळ्या दिशेने पळत आहे. म्हणून तो त्या गायीच्या पाठीमागे पळत पळत गेला आणि ती गायी पुढे पळत आहे, हा पाठीमागे. आणि ती गाय शेवटी गेली आणि राजवाड्याच्या गोठ्यामध्ये जाऊन ती उभी राहिली आणि इकडे राजाचं दान चाललं होतं. आता शेवटचा एक ब्राह्मण होता, तर त्या ब्राह्मणाच्या कळपामध्ये ही गाय आली आणि ज्या ब्राह्मणाची गाय पळून गेली होती तो ब्राह्मण राजाला सांगायला गेला, आहे बघा ही गाय माझी आहे, तुम्ही ही गाय मला द्या. पण तोपर्यंत राजानी दान केलं होतं आणि हा जो दुसरा ब्राह्मण होता ज्याला दान मिळालं होतं तो म्हणाला, एकदा दान केलेली वस्तू परत करता येत नाही. आता राजाची झाली पंचाईत. म्हणून ज्या ब्राह्मणाची गाय पळून गेली होती त्या ब्राह्मणाला राजानी सांगितलं, या 10,000 गायी मी तुला दिलेल्या आहेत ना, एक गाय तुझी पळून गेली, त्या एक गायी ऐवजी मी तुला 1,00,000 गायी देईन. तो ब्राह्मण म्हणाला, नाही मला तीच गाय पाहिजे. मग त्यांनी या ब्राह्मणाला विनंती केली, हे बघ तुझ्या कळपात याची गाय आलेली आहे ना, तू याला गाय दे आणि त्याबद्दल मी तुला 1,00,000 गायी देईन. हा पण ब्राह्मण म्हणाला, नाही मला हीच गाय हवी आहे आणि दान केलेली वस्तू परत देता येत नाही किंवा तुम्हाला ती परत घेता येत नाही. आता राजाची पंचायत झाली. मग शेवटी हे दोन्ही ब्राह्मण आहे हे असंतुष्ट राहिले. दोघही घरी गेले. या ब्राह्मणाला त्याची गाय मिळाली नाही आणि दुसरा ब्राह्मण भांडला. असं झाल्यानंतर ते असंतुष्ट झाले आणि आपल्या घरी गेले. आता हा जो राजा होता अनेक वर्ष त्यांनी राज्य केलं. मग वृद्ध झाला आणि देहत्याग केल्यावर त्याला यमदेव घ्यायला आला आणि त्यांनी बघितलं, अरे हा तर याच्या अकाउंट मध्ये सर्व चांगली कर्म आहेत, पण एकच त्यांनी वाईट कर्म केलंय, म्हणजे 2 ब्राह्मणांना त्यांनी असंतुष्ट ठेवलंय. आता त्यांनी इतका हा चांगला राजा होता, इतकी चांगली कर्म केली होती त्यांनी आणि स्वतःसाठी काही नाही, प्रजेसाठी केली होती. म्हणून या राजाला यमदेवानी विचारलं
की तुम्हाला काय पाहिजे, पहिल्यांदा पाप कर्माचं फळ हवंय तुम्हाला की पुण्य कर्माचं हवंय. मग हा राजा म्हणाला मला पाप कर्माचं फळ दे. आणि पाप कर्माचं फळ दिल्यावर तो सरडा म्हणून त्याचा जन्म झाला. तर हा सरडा अनेक जंगलांमध्ये फिरत होता. तर असाच फिरता फिरता तो एका विहिरीत येऊन पडला. या विहिरीमध्ये काही पाणी नव्हतं, पण तो अशा ठिकाणी पडला की त्याला बाहेर येता येत नव्हतं. आता हा खूप वर्ष तिकडे राहिला होता विहिरीमध्ये. तेव्हा एकदा कृष्ण त्याच्या राण्यांबरोबर आणि मुलांबरोबर त्याच अरण्यामध्ये आला होता. आणि कृष्णाच्या मुलांनी बघितलं की एक सरडा या विहिरीमध्ये आहे. आणि जेव्हा हा सरडा विहिरीमध्ये बघितल्यावर त्यांनी काढायचा प्रयत्न केला त्याला बाहेर, पण त्यांना जमेना. म्हणून त्यांनी आपल्या वडिलांना सांगितलं आणि कृष्ण तिथे आले आणि या सरड्याला अगदी अलगदपणे बाहेर काढलं. आणि कृष्णाच्या दिव्य स्पर्शाने परत त्या राजाला त्याचं पूर्व शरीर मिळालं आणि आता दिव्य शरीर मिळालं. आणि कृष्णालाही समजलं की हा खूप यांनी पुण्यकर्म केलेलं आहे, चांगलं कर्म केलेलं आहे. पण कृष्णाने सांगितलं बघा तुमच्यासाठी स्वर्गातून विमान आलेलं आहे, तुम्ही स्वर्गामध्ये आता विमानात जा आणि स्वर्गामध्ये अनेक अनेक वर्ष सुखाचा आणि आनंदाचा उपभोग घ्या. आणि त्याच क्षणी हा नृगराजा आहे याला ज्ञान झालं आणि आपण काय चूक केली हे सुद्धा त्याला समजलं. मग त्यांनी खाली वाकून कृष्णाला नमस्कार केला आणि स्वर्गामध्ये जाण्यासाठी त्या विमानामध्ये आरूढ झाला. आता बघा इकडे हा जो नृगराजा होता यांनी मानव सेवा केली होती. स्वतःसाठी त्याला काय हवं होतं का? त्याला काहीही नको होतं स्वतःसाठी. पण त्याला कृष्ण प्राप्ती झाली का? त्याला कृष्ण प्राप्ती झाली नाही. कृष्णाने त्याला काय सांगितलं की तू आता विमान आलेलं आहे आणि तुम्ही स्वर्गात जा. तर आपल्याला या गोष्टीवरून काय समजतं की नेहमी आपण काहीही कुठलंही कार्य करताना कृष्णाला मध्ये ठेवलं पाहिजे आणि मग ते कार्य केलं पाहिजे. म्हणजे ते कृष्णार्पण होतं. कृष्णार्पण झाल्यानंतर आपण त्या कर्मबंधनातून मुक्त होतो. कितीही तुम्ही चांगलं कर्म केलं, हा नृगराजा आहे, केवढं त्यांनी किती चांगली कर्म केली होती, पण त्या चांगल्या कर्म चांगलं कर्म केल्याचं फळ ते त्याला भोगावंच लागणार. ते भोगण्यासाठी त्याचं प्रमोशन झालं स्वर्ग लोकामध्ये. आणि स्वर्ग लोक असू दे किंवा ब्रह्मांडात इतर सुद्धा जनलोक, महरलोक, कुठले हे जी 14 लोक आहेत, तर या 14 लोकांमध्ये जन्ममृत्यू आहेच. त्याच्यातून तुम्ही मुक्त होऊ शकत नाही. पण जेव्हा तुम्ही कृष्णधामात जाता तेव्हा मात्र तुम्ही पूर्ण या भौतिक जगातून मुक्त होता आणि तुम्हाला जो आनंद मिळतो कृष्ण धामात तो अखंडित असतो. आणि आता इकडे बघा आपल्याला या गोष्टीवरून काय समजतं की नृगराजानी कुठेही कृष्णासाठी हे कार्य केलं नव्हतं. माझी प्रजा सुखी झाली पाहिजे. माझी प्रजा म्हणजे हे सेन्स ग्रॅटिफिकेशन झालं. माझी प्रजा, भलं त्यांनी काही घेतलं नाही, त्याला काही नको होतं, पण हे सुद्धा सेन्स ग्रॅटिफिकेशन झालं. म्हणून इस्कॉन मध्ये केव्हाही अन्नदान मोठ्या प्रमाणावर चालतं. पण ते अन्नदान कसं चालतं? पहिल्यांदा कृष्णाला ते अन्न अर्पण केलं जातं आणि मग प्रसाद म्हणून सर्व लोकांना अन्न दिलं जातं. तर आपल्याला या गोष्टीवरून लक्षात येतं की मानव सेवा ही माधव सेवा नाहीये. तुम्ही मानव सेवा करू शकता, पण कृष्णाला इन द सेंटर, कृष्णाला मधोमध ठेवा. कृष्णाला जे काय करायचंय ते अर्पण करा आणि मग ते इतरांपर्यंत पोचवा.
कुमुद माताजी हरे कृष्ण. हरे एक मिनिट. कृष्णा. हरे हा. कृष्णा. प्रापंचिक प्रपंचिकतया बुद्धया हरि संबंधी वस्तुनः तुमचा आवाज येत नाहीये. हरे कृष्णा. सॉरी माताजी. सॉरी. प्रपंचिकतया बुद्ध्या हरि संबंधी वस्तुना मुमुक्षुभि परित्यागो वैराग्यं फल्गु कथ्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टीचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. आता त्याग, आपल्याला कशाचा त्याग केला पाहिजे हे पहिल्यांदा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्याग आपल्याला कृष्णासाठी केला पाहिजे, पण कुठल्या गोष्टींचा त्याग करायचा? आता समजा जर कोणालाही मोक्ष हवंय आणि ते असं म्हणाले की ही गोष्ट, आता पैसा म्हणजे माया आहे, मी याचा वापर करणार नाही, असं एखादा माणूस म्हणू शकेल, तर याला अपूर्ण त्याग असं म्हणतात, किंवा त्याला त्याग काय आहे हे समजलेलं नाही. पण एखादा माणूस आहे, तो नोकरी करतोय, पैसे मिळवतो आणि ते पैसे कृष्णाच्या सेवेसाठी जेव्हा तो वापरत आहे, तेव्हा तो पैशाचा त्याग करत नाहीये की ही माया आहे, मी वापरणार नाहीये. तो असा विचार करतो की हे पैसे जे आहेत, या सर्व पैशांवर कृष्णाचा अधिकार आहे आणि कृष्णाच्या सेवेसाठी मी हे वापरणार आहे. म्हणजे हा जो त्याग आहे हा पूर्ण त्याग आहे. आता शिल प्रभुपाद उदाहरण देत होते की एकदा ते माईकवर लेक्चर देत होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी असं म्हणू शकत नाही की माईक ही भौतिक गोष्ट आहे, ही गोष्ट मी वापरणार नाही. पण ते काय म्हणाले की मी आता तुम्हाला कृष्णाबद्दल सांगतोय, भगवद्गीतेचं ज्ञान देतोय, कृष्ण कथा सांगत आहे आणि त्यासाठी मी या माईकचा वापर करत आहे. म्हणजे हा माईक आता भौतिक न राहता तो आध्यात्मिक झालेला आहे. एकदा शिल प्रभुपाद जर्मनीमध्ये होते आणि एक रिपोर्टर आला आणि त्यांनी त्याचा इंटरव्ह्यू घेतला आणि या रिपोर्टरनी शिला प्रभुपादांना म्हटलं की तुम्ही संन्यासी आहात, पण आम्हाला असं वाटतंय की संन्यासी म्हणजे एकदम साधं जीवन, सिंपल, एकदम साधं जेवण, साधं राहणं, साधे कपडे, आणि पण मला इकडे काहीतरी वेगळंच दिसतंय. तुम्ही एवढ्या मोठ्या मंदिरात राहता, तुम्ही इस्कॉनची मंदिरं बघितली का, किती मोठी असतात, इतक्या मोठ्या मंदिरात तुम्ही राहताय. तुम्ही जेवताना तुमचे शिष्य तुम्हाला चांदीचं ताट आणतात, चांदीच्या वाट्या असतात, चांदीचे चमचे असतात, चांदीचा पेला असतो, चांदीच्या पेल्यात तुम्हाला दूध देतात किंवा पाणी देतात, आणि तुम्ही जिकडे जिकडे फिरता, केवढ्या मोठ्या गाड्यातून तुम्ही फिरता, तुम्ही प्लेन मधून प्रवास करता, मग आम्ही कसं समजू की तुम्ही संन्यासी आहात? मग शिल प्रभुपादांनी एका शिष्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं की या रिपोर्टरना सांग की आपल्याकडे किती गाड्या आहेत. मग त्या शिष्यानी सांगितलं की आमच्या टेम्पलच्या 9 व्हॅन्स आहेत आणि श्रीला प्रभुपादांसाठी आम्ही एक गोल्ड प्लेटेड कार ठेवलेली आहे त्यांच्या प्रवासासाठी. मग शिला प्रभुपाद त्या रिपोर्टरकडे म्हणाले की यापैकी कुठली गोष्ट आपली आहे किंवा कुठली गोष्ट माझी आहे म्हणून मी म्हणू शकतो? आपण कधीच म्हणू शकत नाही की हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे. नारद मुनी म्हणत असे की आपण आपला देह सुद्धा आपला आहे असं म्हणू शकत नाही. आता जेव्हा बघा आपला देह अगदी जीर्ण होतो, तेव्हा आत्मा
लगेच देहाला सोडून जातो. आत्मा म्हणतो का मी या शरीराला घेऊन जाईन? नाही. मग नारद मुनी म्हणतात, मग देह कोणाचा आहे? देह, आत्मा म्हणतो हा तर देह माझा नाहीये. मग देह कोणाचा आहे? की आईचा आहे, वडिलांचा आहे, ज्यांच्यापासून आपल्याला जन्म मिळाला, की अग्नीचा आहे, की ज्या अग्नीला आपण मृत्यू झाल्यानंतर देह अर्पण करतो. काही जण देहाला मातीमध्ये पुरतात. मग देह काही पृथ्वीचा आहे का? किंवा काही जण पशु प्राण्यांना खायला सोडतात तो. मग देह या प्राण्यांचा आहे का? नाही. आपल्याला नारद मुनी सांगतात हा देह सुद्धा आपल्याला कृष्णापासून मिळाला आहे. देहावर कृष्णाचा अधिकार आहे. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही तुमचा देह कृष्ण सेवेसाठी त्याचा वापर करता, याला पूर्ण त्याग म्हटलं आहे. तर आता इकडे फाल्गू नाहीये, फल्गू आहे. तर फल्गू नावाची एक नदी आहे बिहारमध्ये, जी जमिनीच्या खालून जाते, वरून दिसत नाही आपल्याला. अगदी त्याचप्रमाणे की आपण जो त्याग करतो तो खरा खरा असला पाहिजे. असं नाही की आपल्याला एक वाटतंय की मी त्याग केलेला आहे काहीतरी. पण शास्त्रात काय सांगितलंय त्याग म्हणजे काय? की जे जे काय तुम्हाला मिळतं ते तुम्ही जेव्हा कृष्ण सेवेमध्ये लावता, तो त्याग पूर्ण मानला गेला आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कृष्ण ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतापासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. आता बघा, आपण काल तिसरा अध्याय बघितला, कर्मयोग. कृष्णाने काय सांगितलंय? कशा तऱ्हेने कर्म कर, की तू फळाची आसक्ती ठेवू नकोस, तू माझ्या आनंदासाठी कर्म कर. आता हे सुद्धा कर्म करताना आपल्याला काय लक्षात आलं पाहिजे, की आपण कर्माचा द्वेष केला नाही पाहिजे. म्हणजे अर्जुन आता असं म्हणून, अरे हे घोर कर्म आहे, हे मला करायचंच नाहीये, पण तरी कृष्ण सांगतोय, सगळे सांगतायत म्हणून मी हे कर्म करतो. नाही. कर्म सुद्धा कसं केलं पाहिजे? खूप उत्साहाने केलं पाहिजे आणि कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. त्यात जरा सुद्धा द्वेष असला नाही पाहिजे. तर फळाची इच्छा तर नसलीच पाहिजे. म्हणजे बघा, आपल्याला किती डिटेलमध्ये कृष्ण सांगत आहे की तुम्ही कर्म कसं केलं पाहिजे. आणि अशा तऱ्हेने कर्म जर आपण केलं तरच आपण म्हणू शकतो की हा माणूस खरोखर संन्यासी आहे. आता कर्मयोगी जो असतो तो जेव्हा आपली ड्युटी करतो तेव्हा तो त्या एक तऱ्हेची डिटॅचमेंट असते. त्याला फळाची आसक्ती नसते. यश अपयश इकडे सुद्धा तो बघत नाही. आणि कृष्णाने या आपल्या ब्रह्मांडाची अशी रचना केलेली आहे की आपल्याला दोन्ही अनुभव मिळत असतात. कधी सुखाचा अनुभव मिळत असतो तर कधी दुःखाचा अनुभव आपल्याला मिळत असतो. मग हे डिझाईन का केलंय? कारण ग्रॅज्युअली आपल्या आत्म्याची अगदी हळूहळू उन्नती होते, ग्रॅज्युअल एलिव्हेशन होत असतं. आणि आपण जेव्हा आपलं जीवन जगत असतो आणि अनेक गोष्टी सहन करत असतो, लक्षात ठेवा, आणि आपली ड्युटी करत असतो. मी तुम्हाला सांगते, आपली
प्राईम फर्स्ट ड्युटी म्हणजे काय, की आपण जप हा केलाच पाहिजे. ही अगदी पहिली ड्युटी आहे आपली. तर असं करत करत जेव्हा आपण आपल्या जीवनात पुढे जात असतो, लक्षात ठेवा तुमची आध्यात्मिक उन्नती अगदी नैसर्गिकरित्या होत असते. आता एक छान गोष्ट तुम्हाला सांगते, की एक लाकूड होतं आणि एकदा हे लाकूड एका कारागिराकडे गेलं. एक स्कल्प्टर असतो, मला मराठीत पटकन शब्द येत नाहीये त्याचा, जो मूर्तिकार असतो तो. तर त्याच्याकडे जाऊन त्यांनी सांगितलं की मला खूप सुंदर दिसायचंय. मग तो मूर्तिकार म्हणतो, ठीक आहे मी तयार आहे, पण तू तयार आहेस का? तर ते लाकूड म्हणतं, हो मी तयार आहे. मग हा जो मूर्ती करणारा माणूस असतो, हा आपली सगळी हत्यारं बाहेर काढतो आणि हत्यारं, हातोडी वगैरे घेऊन तो या लाकडावर मारतो, काही भाग कापतो आणि असं करत असताना ते लाकूड जोर जोरात ओरडत असतं की तू काय करतोय, जरा थांब, मला खूप वेदना होतात, मला सहन होत नाही. मग तो मूर्तिकार म्हणतो की पण तुला सुंदर दिसायचंय ना, म्हणून मी हे सगळं करतोय, पण तू थोडं सहन कर, थोडं सहन कर. आणि ते लाकूड म्हणता, आजच्या दिवसासाठी पूर्ण कर तुझं काम, मला खूप त्रास होतोय, मला खूप वेदना होतात, मला हे सहन करता येत नाही. पण तो मूर्तिकार असं तो अजिबात ऐकत नाही आणि काही दिवसात त्या लाकडाचं रूपांतर एका सुंदर कृष्णाच्या अर्च विग्रहामध्ये होतं. आणि हा अर्च विग्रह आता मंदिरात घेऊन तो मूर्तिकार जातो आणि मंदिरामध्ये आता हा जो अर्च विग्रह आहे, सगळी माणसं येऊन त्याचं कौतुक करतात. अगदी त्याचप्रमाणे आपलं जे हृदय आहे ते असंच आहे, एकदम रफ आहे आणि अनफिनिश्ड आहे. आणि हे का असं एकदम रफ आहे आणि घट्ट आहे, लोण्यासारखं मऊ नाहीये, असं काय आहे? कारण जन्म जन्म जन्म, एंडलेस लाईफ टाइम्स आपली जी आसक्ती आहे ती फक्त भौतिकाकडे आहे. आणि आपल्याला जर सुंदर दिसायचं असेल, सुंदर व्हायचं असेल, तर आपल्याला सुद्धा दोन्ही आनंद आणि शोक हे दोन्हीही आपण सहन केले पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपली शुद्धी होते. तर कर्मयोगी जे असतात त्यांचं मन जे असतं ते पूर्ण कृष्णाच्या कमल चरणांकडे अटॅच्ड असतं, त्यांना फक्त कृष्णाची आसक्ती असते आणि म्हणून त्यांचं मन द्वंद्वाच्या पलीकडे असतं की हे चांगलं आहे, हे वाईट आहे. द्वंद्व म्हणजे काय, हे चांगलं आहे, हे वाईट आहे, मला राग आला, मला आनंद झाला. हे जे द्वंद्व आहे ते ती मनाची क्रिया आहे. पण ज्याने मन कृष्णाला दिलेला आहे तो या द्वंद्वापासून मुक्त झालेला असतो आणि तोच योगी होऊ शकतो. आता इकडे एक गोष्ट आहे, हे तुम्हाला दिसताय हरिदास ठाकूर. तर यांना चैतन्य महाप्रभू नाम आचार्य म्हणून म्हणत होते. तर एकदा काय झालं की हे जे हरिदास ठाकूर रोज 3 लाख वेळेला हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा महामंत्र म्हणायचे 3 लाख वेळेला. आणि जेव्हा एखादा भक्त इतक्या वेळेला कृष्णाचं नाम घेतो, त्याच्यामध्ये खरोखर एक शक्ती येते, चैतन्य येतं आणि हळूहळू हरिदास ठाकूरांची प्रसिद्धी होत गेली. आणि बऱ्याच जणांना समजलं की इकडे एक वैष्णव आहे आणि तो इतक्या वेळेला कृष्णाचं नाम घेतो, चला त्याला जाऊन भेटूया.
आणि खूप लोक हरिदास ठाकूरांना येऊन भेटत असे. आता हे हरिदास ठाकूर होते मुस्लिम, त्याच्यामुळे तिकडचा त्या राज्यातला जो काझी होता त्याला खूप राग आला की हा मुस्लिम आहे, हा नाम घेतोय कृष्णाचं आणि एवढा प्रसिद्ध होत गेलेला आहे हा, आता काय करायचं आपण, याला बदनाम कसं करायचं. म्हणून तो एक योजना करतो. तो एका वेश्येला सांगतो की तू हरिदास ठाकूरांकडे जा, हा पूर्ण रात्र त्यांच्याबरोबर राहा आणि दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला ये, मग बाकीचं सगळं मी सांभाळतो. तर ही जी वेश्या असते ती हरिदास ठाकूरांच्या घरी जाते आणि हे नाम घेत असतात आणि ती जाते आणि सांगते की मला तुमच्याकडे काहीतरी बोलायचंय. हा म्हणतो ठीक आहे, तुम्ही जरा बसता का व्हरांड्यामध्ये, माझा जप चाललेला आहे, थोडासाच राहिलेला आहे माझा जप, मी तो माझा जप पूर्ण करतो आणि तुमच्याशी बोलतो. मग ती व्हरांड्यात बसते. मग संध्याकाळ जाते, रात्र होते, पहाट होते, सकाळ होते, तरी यांचा जप संपत नाही. ती थांबलेली असते. सकाळ झाल्यावर परत घरी जाते. दुसऱ्या दिवशी येते संध्याकाळी आणि म्हणते मला तुमच्याकडे बोलायचंय. मग हरिदास ठाकूर म्हणतात हो, काल ना माझं जप करायला खूप वेळ लागला मला, पण आज ना मी लवकर संपवतो, तुम्ही व्हरांड्यात बसा. आणि दुसऱ्या दिवशी पण तीच स्टोरी रिपीट झाली की हे जप करत होते, संध्याकाळ झाली, रात्र गेली, पहाट झाली, सकाळ झाली आणि ही घरी गेली. तिसऱ्या दिवशी आली. तिसऱ्या दिवशी सुद्धा परत तीच कथा हरिदास ठाकूरांनी सांगितलं, बसा हा, आज नक्कीच मी माझा जप लवकरच संपवतो. आणि तीच कथा. आता चौथ्या दिवशी ही रागारागाने आली आणि हरिदास ठाकूरांना म्हणाली, कुठला आनंद तुम्हाला मिळत आहे की स्त्री सुखाचा आनंद, त्या आनंदापुढे तुम्हाला तुच्छ वाटत आहे. मग असं म्हटल्यानंतर हरिदास ठाकूर म्हणाले, तुला तो आनंद उपभोगायचा आहे का. ती म्हणाली हो, कारण आतापर्यंत मी कधीच कुठल्या पुरुषासाठी थांबले नाही, सगळे पुरुष माझ्यासाठी थांबत होते, पण आता तुम्ही ज्या आनंदाचा रस घेत आहात त्याच आनंदाचा मलाही रस घ्यायचा. मग हरिदास ठाकूर म्हणतात ठीक आहे, पण त्यासाठी तुला पहिल्यांदा घरी जावं लागेल. तुझ्या अंगावरचे जे दागिने आहेत ते सगळे तू विक आणि कृष्ण मंदिरात पैसे दे. तू जे घर जिकडे राहतेस ते सुद्धा विक आणि त्याच्यातून जे पैसे मिळतील ते वैष्णवांना दे. तुझ्या साड्या सुद्धा विक, ज्यांना गरज आहे त्यांना तू साड्या दे आणि तू संन्यास वस्त्र घालून ये, एक भगवी साडी घालून ये आणि तुझे केस जे आहेत ना, हे लांब केस, हे सगळे केस काप आणि गोटा कर. तर हिला आनंद उपभोगायचा असतो बरं का, की ज्या आनंदाची चव हरिदास ठाकूरांना मिळाली तोच आनंद मलाही हवा आहे, अशी ती ठाम होती. म्हणून ही जाते, सगळे दागिने साड्या वगैरे विकते आणि भगवे वस्त्र भगवी साडी घालून सगळे केस कापून त्यांच्या समोर येते. मग हरिदास ठाकूर तिला सांगतात की तू हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा महामंत्र म्हण. ती महामंत्र आणि तिला सांगतात बघ माझ्या अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे, त्या तुळशी वृंदावनापाशी बसून तू जप कर. आणि ती तिकडे जप करते आणि मग हरिदास ठाकूर ती जागा सोडून दुसरीकडे जातात आणि ती सुद्धा पुढे मोठी वैष्णवी होते. तिची भेट घ्यायला खूप माणसं येत असे. तर ही हरिदास ठाकूरांची गोष्ट झाली. हरे कृष्ण. कुमुद माताजी. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रम् इवाम्भसा. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही, जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे या श्लोकामध्ये तुमची ड्युटी केली पाहिजे याच्यावर भर दिलेला आहे कृष्णानी. तुम्ही काही करायचं नाही, कर्म करायचं नाही, कुठेही भगवद्गीतेमध्ये सांगितलंय नाही. म्हणजे कृष्ण भावना भावी जीवन म्हणजे लोकांची कल्पना असते आम्ही रिटायर झाल्यावर हातामध्ये जपमाळ घेऊ, टाळ घेऊ, भजन करू. नाही, कृष्णाने सांगितलंय तुम्ही तुमचं कर्तव्य केलं पाहिजे, पण ते कसं केलं पाहिजे, आसक्तीशिवाय केलं पाहिजे. मग ते सांगण्यासाठी त्यांनी कमळाचं उदाहरण इकडे दिलेलं आहे या स्लाइड मध्ये. आता ज्याप्रमाणे कमळ हे एका तलावाच्या खाली जी माती असते तिथपासून त्याचा देठ वर येतो आणि मग हे जे कमळ आहे म्हणजे त्याचा प्रवास जे मातीतून होतो, जिकडे किंवा दलदल असते, चिखल असतो, म्हणजे घाण असते, तिथपासून कमळ जातं वर आणि प्रकाशाकडे म्हणजे सूर्याकडे त्याचा प्रवास असतो. तर आता आपल्याला सुद्धा कमळाचं उदाहरण समोर ठेवलं पाहिजे. कमळाचं पान असं म्हणूया की तो त्याचा जन्म पाण्यात होतो, पण तरीही ते जे कमळाचं पान आहे ते आपल्या स्वतःवर पाण्याचा एक थेंब सुद्धा घेत नाही. म्हणजे आपण सुद्धा भौतिकामध्ये आहोत, आपला प्रवास कृष्णापर्यंत झाला पाहिजे, पण भौतिकाचा आपण संग अजिबात केला नाही पाहिजे. ज्याप्रमाणे हे कमळाचं पान एक थेंब सुद्धा पाण्याचा आपल्यावर ठेवून घेत नाही. तुम्हाला माहितीये का, काही ठिकाणी ही कमळाची पानं आहेत ना, ते काही नाश्ता वगैरे असेल तर लोक कमळाच्या पानांमध्ये देत असे पूर्वी, कारण ते जे पान आहे त्याच्यावर पाणी अजिबात चिकटत नाही, राहत नाही म्हणून. तर अशा तऱ्हेने आपण उदाहरण घेतलं पाहिजे की आपण भौतिकात जरी राहिलो तरी भौतिकाचा संग केला नाही पाहिजे. आता याचं आणि एक उदाहरण म्हणजे श्रील प्रभुपाद हे अमेरिकेमध्ये हिप्पींबरोबर राहिले, पण त्यांनी हिप्पींबरोबर राहून सुद्धा काही परिणाम झाला का त्यांना? ते स्मोक करायला लागले, दारू प्यायला लागले का? त्यांना अजिबात काहीही परिणाम झाला नाही अशा हिप्पी लोकांच्या संघामध्ये राहून. कारण ते जे कर्तव्य करत होते हे आपलं त्यांच्या गुरुनी सांगितलं होतं, कृष्णाच्या आनंदासाठी ते कर्तव्य करत होते, त्यांना कुठल्याही फळाची अपेक्षा नव्हती. म्हणून अशा तऱ्हेने जेव्हा आपण कर्तव्य करतो तेव्हा पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. इकडे मी आवाज येतोय का कुमुद माताजी? येतोय. आता नम्र कोण आहे आपण ऐकूया, पण शास्त्र काय सांगतंय त्या अगोदर मला तुमच्याकडून ऐकायचंय की नम्र म्हणजे काय. कोण सांगू शकेल? संतोष प्रभूजी बोला. जो मोठ्याचा मान राखतो. हा, बरोबर आहे. आणि कोणाला काही ऍडिशन्स करायच्या आहेत?
हरे कृष्ण माताजी. बोला. दुसरे किती वाईट वागले तरी त्यांच्या बरोबर तरी बरोबर आहे. उलट उत्तर न करणे, शांत राहणे, राग न येऊन देणे. हा, तर खरा नम्र कोण असतो आपल्याला शास्त्रातून समजतं की नम्र कोणाला म्हणतात, ज्याला सर्व भूतांमध्ये तोच परमात्मा दिसतो त्याला नम्र म्हणतात. कुमुद माताजी. हरे कृष्णा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनि चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. नम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. तर जो असा असतो की ज्याला सर्वांमध्ये, सर्व भूतांमध्ये ज्याला परमात्मा दिसतो त्याला नम्र म्हणतात. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ये हि संस्पर्शजा भोगाः दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्त कौन्तेय न तेषु रमते बुधः. हरे कृष्णा. माधवी कृष्ण. माताजी हरे वाचा. कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्त्रोतामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंती पुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता जो आत्मसाक्षात्कारी असतो तो कृष्ण सेवेत इतका रममाण झाला असतो आणि त्याला आनंदही मिळत असतो. तो या इंद्रियांच्या विषयांकडे जरा सुद्धा वळून बघत नाही. पण जे सामान्य जन असतात ते काय करतात, त्यांना इंद्रिय भोग जे असतात, इंद्रियांचे विषय जे असतात तिकडे ते ओढले जातात, जे भौतिक असतात ते. आणि इंद्रियांच्या मार्फत आपल्याला आनंद मिळतो हा त्यांना एकच आनंद माहित असतो, विषय आनंद हा माहित असतो. पण कृष्णाची सेवा किंवा कृष्णाचा जप करायचा किंवा कृष्णासाठी कुठलंही कर्म करायचं हे त्यांना ठाऊक नसतं. तर आता इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की इकडे ॲनिमल किंगडम मध्ये कसं होतं, जे आता इकडे बघा, हे पक्षी दाखवले, हे मॉथ्स तुम्हाला माहिती आहेत का? पतंग हे जेव्हा तुम्ही बघा ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये पाऊस झाल्यानंतर जेव्हा तुम्ही वरांड्यामध्ये असा दिवा लावला तर तिकडे खूप हे पतंग जे आहेत ना, ही पाखरं जी आहेत ती येऊन या दिव्याला चिकटतात आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही बघितलं तर या पाखरांचा ढीग खाली पडलेला तुम्हाला दिसतो. तर ही जी पाखरं आहे त्यांची जी सेन्स ऑफ विजन जी असते, जी दृष्टी जी असते, सेन्स ऑफ विजन, ती इतकी बलवान असते की या प्रकाशाकडे ते खूप आकर्षित होतात आणि ते आकर्षित होतात, ज्या प्रकाशाकडे आकर्षित होतात तोच प्रकाश त्यांच्या मृत्यूचं कारण ठरतो. आता समजा जर हरणाला पकडायचं असेल, हरणाला छान संगीत खूप आवडतं, त्याच्यामुळे जर शिकाऱ्याने छान बासरी वाजवली तर ते हरण लगेच त्या संगीताकडे आकर्षित होऊन येतं आणि शिकाऱ्याच्या जाळ्यामध्ये सापडतं. आता हा जो मासा आहे, कुठलाही मासा, त्यांची जिव्हा जी असते ती खूप स्ट्रॉंग असते. त्याच्यामुळे काही तुम्ही बघितलं, जर जे मच्छीमार असतात, कोळी असतात, त्यांना जर मासे पकडायचे
असतील तर ते जाळ्याला बेट लावतात आणि त्याला काहीतरी खाणं लावतात आणि मासे येतात खायला. ते खाणं खाताना तो जो बेट असतो, तो आकडा असतो, तो त्यांच्या याच्यामध्ये घशामध्ये अडकतो आणि अशा तऱ्हेने तो या जाळ्यामध्ये अडकतो कोळ्याच्या. म्हणजे त्याची जी जिव्हा आहे ती त्याला मरणाच्या जवळ घेऊन जात असते. इंद्रियाचा जो जिव्हेचा विषय आहे खाणं, हेच त्याचं मरण ठरतं. आता हा भुंगा आहे, त्यांना भुंगा जो आहे त्याचा सेन्स ऑफ स्मेल, त्याला सुगंध खूप आवडतो. आता हा भुंगा एका कमळाच्या सुगंधाला आकर्षित होतो आणि तो इतका आकर्षित होतो की तो त्या कमळाला, त्या फुलाला सोडू शकत नाही. संध्याकाळ होते आणि फुलाच्या पाकळ्या बंद होतात. बंद झाल्यावर प्राणवायू नसल्यामुळे तो मरण पावतो. पण हा जो भुंगा आहे, हा एका लाकडातून पोखरून दुसऱ्या बाजूनी तो बाहेर येऊ शकतो. तो या गंधाशी इतका आसक्त होतो की साधी फुलाची पाकळी सुद्धा तो सोडू शकत नाही, तो बाहेर येऊ शकत नाही, कारण इतका आसक्त झालेला असतो तो. आणि आता हत्तीला जर पकडायचा असेल तर ते काय करतात, असा मोठा खड्डा खणतात आणि त्याच्यावर बरचसं गवत ठेवतात आणि दुसऱ्या बाजूला एक हत्तीण ठेवतात आणि त्या हत्तीणीला ट्रेन केलेलं असतं. आणि हा जो हत्ती आहे, त्या हत्तीणीच्या स्पर्शासाठी इतका व्याकुळ झाला असतो आणि ती हत्तीण अशी पळते आणि त्याला गाईड करते आणि हा हत्ती खड्ड्यामध्ये पडतो आणि शिकारी याला पकडू शकता. तर हे झालं ॲनिमल किंगडम मध्ये, म्हणजे प्राण्यांच्या जीवनामध्ये, प्राण्यांच्या राज्यांमध्ये प्रत्येकाचा एकच इंद्रिय अतिशय बलवान असतं. आणि ते झपाट्याने त्यांच्या मृत्यूकडे पळत असतात एका इंद्रियांमुळे. आणि आपल्यामध्ये, मानवांमध्ये 5च्या 5 इंद्रिय अतिशय बलवान असतात. ती इंद्रिय 5च्या 5 इतकी बलवान असतात म्हणजे आपण किती जोरात आपल्या मृत्यूकडे चाललो आहोत हे बघा. आपला मृत्यू म्हणजे काय, जन्म मृत्यू या जाळ्यात आपण अडकलेले असतो बघा. कोणाला धन तर कोणाला स्त्री सुख, कोण कोणाला मारतय. तर प्रत्येकाची एक जी आपली 5 इंद्रिय ती अतिशय बलवान असतात आणि ती आपल्याला जन्म मृत्यू या जाळ्यात अडकवतात. हरे कृष्ण. आता हा शेवटचा श्लोक आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरं दूरदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. हरे कृष्णा. माधवी माताजी. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परम स्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याणकर्ता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनापासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. आता यात 3 महत्वाचे शब्द आहेत. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम आणि सुहृदम सर्व भूताना. आता कृष्ण का म्हणतोय असा, तो का क्लेम करतो की आय एम द एन्जॉयर, मी भोगताय. सर्व यज्ञ तपांचा मी भोगता आहे. कृष्ण का म्हणतो, आता हे आपण हा शब्द पहिल्यांदा घेऊया. आता एखादा देश असेल, एखाद्या देशाची उन्नती व्हायची असेल तर पंतप्रधान लागतो. एखाद्या कंपनीला CEO असतो किंवा एका शाळेमध्ये
प्रिन्सिपल असते. ही लोक काय करतात, पंतप्रधान, सीईओ किंवा प्रिन्सिपल, हे कोऑर्डिनेशन करतात, कंट्रोल करतात आणि अशा तऱ्हेने इतरांची, त्या शाळेची, शाळेतल्या जे विद्यार्थी आहेत त्यांची उन्नती होते. आणि समजा जर कोणीही लीडर नसेल, कुठलाही नेता नसेल, तर त्या समाजाचा किंवा त्या राज्याच्या, शाळेचा, या शाळेची प्रगती होणार नाही. मग आता तुम्ही बघा, तुम्ही समजा जर लहान मुलाला प्रश्न विचारला की तू इतका अभ्यास का करतोयस, की लहान मुलं पटकन सांगतात की माझ्या आईला आनंद होतो, माझ्या वडिलांना आनंद होतो, आणि चांगला अभ्यास केला की माझी आई मला काहीतरी गिफ्ट देते किंवा काहीतरी प्राइज देते असं. आता जर तुम्ही एखाद्या माणसाला प्रश्न विचारला, तर तुम्ही मला कोण प्रभूजी असतील तर सांगा, तुम्ही नोकरी करता, पैसे मिळवता, खूप वेळ आपला ऑफिसमध्ये जातो, तर तुम्ही नोकरी कोणासाठी करता सांगा बरं. कोण प्रभूजी आहेत? नोकरी कोणासाठी करता? हरे कृष्ण माताजी. हा बोला. आपल्या परिवारातील जे परिजन आहेत, बरोबर आहे. आपल्या तुमच्या- आई वडिलांसाठी, बायको मुलांसाठी, त्यांना आनंद मिळावा, त्यांचं लाईफ कम्फर्टेबल व्हावं, हे एक ध्येय कुठल्याही पुरुषाच्या मनात असतं. आता एखादा बॉस तो ओव्हरटाईम का करेल? कारण त्याच्या कंपनीला प्रॉफिट व्हावं म्हणून तो ओव्हरटाईम करत असतो. आता कृष्ण आपल्याला तेच सांगत आहे की तुम्ही जेव्हा यज्ञ करता तेव्हा माझ्या आनंदासाठी, माझ्या संतोष प्रित्यर्थ तुम्ही यज्ञ करा, कर्म करा. मग काय होईल, असं जर तुम्ही केलं तर तुम्ही माझ्या धामाला या. आणि जेव्हा कृष्णाला आपण आनंदी करतो, जेव्हा कृष्ण संतुष्ट होतो, तेव्हा बघा इतर सुद्धा संतुष्ट राहतात. आणि जोपर्यंत कृष्णाला संतोष नसतो तोपर्यंत इतरांनाही संतोष नसतो. उदाहरणार्थ आता तुम्ही मला सांगितलं प्रभूजींनी की आपण की नोकरी का करतो, कारण आपला जो परिवार आहे त्यांना सुखसोयी मिळाव्यात, त्यांचं जीवन एकदम कम्फर्टेबल असावं म्हणून तुम्ही नोकरी करता. पण कितीही माणसांनी नोकरी केली तरी सुद्धा तुम्ही असं बघा की प्रत्येक म्हणजे पूर्ण 100% सॅटिस्फॅक्शन कोणालाच नसतं. आता जेव्हा एखादा पुरुष नोकरी करेल, ती बायको काय म्हणेल, हो बाबा हे पैसे वगैरे व्यवस्थित आणतायत, पगार चांगला आहे, पण घरी रात्री 10-11 शिवाय येत नाही. म्हणजे कुठेतरी असंतोष व्यक्त केला जातो. आता कोणीतरी माताजी मला सांगा, तुम्ही जेव्हा स्वयंपाक करता तेव्हा तुम्ही विचार कोणाचा करता? तुमच्या पतीचा, मुलांचा, सासू सासऱ्यांचा, आई वडिलांचा विचार करता की स्वतःचा विचार करता सांगा बरं स्वयंपाक करताना? बोला. कोणी बोलत नाहीये. स्वयंपाक करताना तुम्ही कोणाचा विचार करता? हरे कृष्ण. बोला. आपण आपल्या फॅमिलीतल्या सगळ्यांचा विचार करतो, त्यांच्या आवडी निवडी लक्षात ठेवून आपण स्वयंपाक बनवतो. बरोबर. आणि आपला विचार कमी माताजी मी करतो. येते. हो माताजी मी येते. चालेल. आपला विचार कमी करतो आणि इतरांना कोणाला काही सांगायचं आहे हा. पण आता जेव्हा आपण असं करतो, आपण इतरांचा विचार करतो, तरी देखील कुठेतरी असंतोष व्यक्त केला जातो. एखादा नवरा किंवा मुलं म्हणतील, हो तू स्वयंपाक करतेस आई, पण त्यात काही व्हरायटीच नाहीये, तू आणि नवीन डिशेस शिकायला पाहिजे. म्हणजे कितीही केलं तरी असंतोष हा राहतोच. आता महात्मा गांधींनी केवढी समाज सेवा केली, पण एक सेक्टर जो आहे
त्यांना आवडलं नाही महात्मा गांधींचं कार्य आणि त्याच्यामुळे त्यांची हत्या पण झाली. तर आपण कधीच लोकांना या भौतिक जगामध्ये पूर्ण तऱ्हेने संतोष देऊ शकत नाही. मग मार्ग कोणता आहे की तुम्ही कृष्णाला पहिल्यांदा जे काय घरी स्वयंपाक करता तो कृष्णाला जेव्हा अर्पण कराल आणि ते जेवण इतरांना द्याल तेव्हा सॅटिस्फॅक्शन जे तुम्हाला मिळणार आहे किंवा त्यांना जेवण मिळणार आहे ते 100% मिळणार आहे. मग आता हे समजावून सांगताना श्रील प्रभुपाद एक खूप छान उदाहरण देतात बरं का, की आपलं जे शरीर आहे तर आपण अन्न खातो. अन्न जेव्हा आपण खातो तेव्हा आपण बाजारात जातो, आपले पाय आपल्याला घेऊन जातात, हाताने आपण भाजी निवडतो, मग आपण डोळ्यांनी बघतो भाजीचा रंग कसा आहे. आंबा वगैरे असेल तर आपण वास घेतो की हा पिकलेला आहे का, चांगला वास आहे का. मग घरी येतो, भाजी स्वच्छ हाताने धुतो, चिरतो, फोडणीला घालतो आणि अन्न तयार झाल्यावर आपण खातो. मग अन्न तयार झाल्यानंतर जिव्हा आणि दात हे मदत करतात अन्नाचे तुकडे करायला आणि अन्न गिळायला. आणि मग हे जे अन्न आहे हे आपल्या पोटामध्ये जातं आणि पोटात गेल्यानंतर त्याचं पचन झाल्यानंतर ते इतर अवयवांपर्यंत जातं. आता हात जर म्हणाला की मी सगळं काम करतो, मी भाजी निवडतो, मी भाजी चिरतो आणि मी भाजी करतो आणि हे सगळं जर मी पोटाला देत असेल तर हे मला बरोबर वाटत नाही. मी आजपासून हे काहीही करणार नाही, कारण सगळं केलेल्याचं फळ हे डायरेक्ट पोटालाच जातं, म्हणून मी काही करणार नाही असं म्हटलं तर काय होईल. अन्नच जर हाताने तोंडात घातलं नाही किंवा बाहेर जाऊन आपण अन्न आणलं नाही आणि भाजी केली नाही आणि आपल्याला पोषण मिळालं नाही, हात तर पहिल्यांदा हात दुर्बळ होईल. हात दुर्बळ होईल. हाताला व्हॅल्यू जोपर्यंत आहे, जोपर्यंत तो या बॉडीशी अटॅच्ड आहे आणि तो त्याचं कर्तव्य करत आहे. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा कृष्णाचे अंश आहोत आणि आपल्यामध्ये नॅचरल आहे की आपण कृष्ण सेवा ही केलीच पाहिजे. जेव्हा असं होईल, जेव्हा हात पोटाला अन्न देतो तेव्हा हात सुद्धा कसा होतो, हात सुद्धा सबळ असतो. त्याचप्रमाणे जेव्हा कृष्णाच्या आनंदासाठी आपण कार्य करतो आपल्याला सुद्धा परमानंद मिळतो. तर हा अर्थ आहे भोक्ताराम यज्ञ तपसा. बरं, भोक्ताराम खरोखर कृष्ण भोक्ताराम आहे का? बघा, प्रभू रामचंद्रांनी रावणाला हरवलं. प्रभू आजच्या जागेला आपण एका देशाने दुसऱ्या देशाला युद्धामध्ये हरवलं तर ते पहिलं त्या देशाची सत्ता आपल्याकडे घेतील, त्या जमिनीवर आपला झेंडा लावतील. प्रभू रामचंद्रांनी केलं का तसं? पूर्ण लंकेच्या सिंहासनावर बसले का? नाही. त्यांनी पूर्ण राज्य विभीषणाला दिलं. नरसिंह देवानी हिरण्यकश्यपूचा वध केला, त्यावेळेला नरसिंहदेव बसले का सिंहासनावर? नाही. त्यांनी भक्त प्रल्हादला सिंहासनावर बसवलं. म्हणजे भोक्ताराम यज्ञ तपसा याच्या पाठीमागे कृष्ण आपल्याला सांगत आहे की माझा शोषण भाव नाहीये, मला तुम्हाला आनंद द्यायचा आहे पण तुम्ही माझ्याशी कनेक्टेड राहा. तर अशा तऱ्हेने कृष्ण सांगत आहे माझा शोषण भाव नाहीये, माझ्यामध्ये सेवा भाव आहे. तर हा भोक्ताराम यज्ञ तपसा. सर्व लोक महेश्वर, 14 लोक आहे, 14 लोकांचा कृष्ण ईश्वर आहे. म्हणजे जे देव देवता आहेत त्यांचा सुद्धा ईश्वर कोण आहे? कृष्णच आहे. सुहृदम सर्व भूताना. सुहृदम म्हणजे मित्र, मित्र म्हणजे इकडे जो आपलं हित चिंततो असा मित्र. सुहृदम
सर्व भूताना, म्हणजे फक्त मानवांचा मित्र नाही, सर्वांचा तो मित्र आहे. अगदी किड्या मुंग्यांचा, प्राण्यांचा, ज्यांना बोलता येत नाही त्यांचाही तो मित्र आहे आणि आपला हितचिंतक आहे तो. म्हणून कृष्ण बघा, आपण जेव्हा जन्म घेतो, कुठल्याही योनीमध्ये जन्म घेतो, कृष्ण आपल्याला सोडत नाही. आपल्या हृदयामध्ये तो आपल्या बरोबर असतो. आणि तर हे तीन हे अर्थ मी सांगितले, हे मुख्य आहे. आणि ज्यांना हे माहिती आहे, हा अर्थ समजतो या श्लोकाचा, त्यांना खरोखर शांती मिळते. आणि शिल प्रभुपाद म्हणतात, ज्यांना समजतं की कृष्ण हा भोक्ता आहे, मग दोन देशांमध्ये कधीच भांडणं होणार नाही आणि सर्व पृथ्वीवर शांती नांदेल, ज्यांना हे समजतं ते. असं करून आजचा आपला अध्याय झालेला आहे. आपण काय शिकलो? अर्जुनाचा प्रश्न होता, मी काय करू? कर्मापासून संन्यास घेऊ की मी कर्मयोग करू? मग कृष्णाने सांगितलं कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. आणि मग कृष्णाने सांगितलंय की निष्काम कर्म आपण कसं करायचं. आपण आसक्ती फळावर ठेवली नाही पाहिजे. कर्म सुद्धा करतो तेव्हा द्वेष नाही राहिला पाहिजे की हे कर्म चांगले आहे, हे वाईट आहे, असं नाही. फक्त हे कर्म मी कृष्णाच्या आनंदासाठी करणार आहे इतकंच राहिलं पाहिजे. हा विचार राहिला पाहिजे आणि फळाशी आसक्ती ठेवली नाही पाहिजे. आणि मग मी तुम्हाला शांती सूत्र काय आहे ते सांगितलं. आता आपला अध्याय झालेला आहे. तुमचे काही प्रश्न आहेत का? तुम्ही विचारा. आहेत प्रश्न? नाही आहेत का प्रश्न काही? मी रेकॉर्डिंग बंद करते.